ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध, नियम आणि अटी लागू। संपर्क 8530 33 34 11। नगर परिषदेच्या माध्यमातून केलेली पाणीपट्टी आणि घरपट्टीत करवाढ हे कटकारस्थान आहे, असं वक्तव्य डॉक्टर जयेंद्र परुळेकर यांनी केलंय। पाहूयात। आताच आम्ही सावंतवाडी नगरपालिकेचे मुख्याधिकारी श्री जावडेकर यांना शिवसेना पक्षातर्फे भेटलो आणि हेच सगळं मांडलं। मुळात कसं आहे की त्यांनी मला शासनाचं आलेलं पत्र दाखवलं आणि त्या पत्रानुसार की कसं तुम्ही नगरपालिकेचं उत्पन्न वाढवलं पाहिजे वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी सांगितल्या। विनंती आम्ही अशी केलेली आहे की एकतर निवडणुका झालेल्या नाहीये, लोकनियुक्त जे काही लोकल बॉडी म्हणतात तर ते निवडून आलेले कोणी प्रतिनिधी नाही, असं 1.5 वर्षाचा कालावधी गेलाय। हे सरकार येऊन आता 7-8 महिने झाले ते निवडणुका लावत नाहीयेत। तर एकतर या निवडणुका होऊ देत आणि तेव्हा जनतेने याबद्दल सगळे मांडणी म्हणजे जनतेचा आवाज हा नगरसेवकांच्या माध्यमातून, नगराध्यक्षांच्या माध्यमातून तो ठरवला जाईल। हे क्रमांक 1। दुसरी गोष्ट म्हणजे आताच्या परिस्थितीत जनसुनावणी जशी घेतात, पब्लिक कन्सल्टेशन, तसं बोलवा प्रति सगळ्या जनतेच्या लोकांना आणि तिथे हा विषय मांडा, जनतेतून येऊ दे। मुंबईत काहीतरी ठरणार आणि ते तुम्ही इथे लावणार, मी मान्य करतो त्यांनी आकडे मोठमोठे सांगितले की 2 कोटी काय 63 लाख रुपये हे अमुक उत्पन्न पाहिजे, त्यासाठी कसं उत्पन्न जनरेट करायचं मान्य। पण आज महागाईने सामान्य जनता होरपळून निघालेली आहे। महिन्याला 10,000 ते 12,000 रुपये पेक्षा कमी उत्पन्न म्हणजे फॅमिली उत्पन्न असलेले किती कुटुंब आहेत? तर बहुसंख्य कुटुंब सावंतवाडीतच नाही, उभ्या कोकणात आणि महाराष्ट्रात आहेत। ग्रामीण भागात जास्तीत जास्त कुटुंब ही त्यांचं उत्पन्न 10-12 हजार रुपये प्रति महिन्यापेक्षा कमी आहे। अशा लोकांना अचानकपणे तुम्ही मोठा असा जिजिया कर झाला की एकदम जो 30-35-40 रुपये होता तो वाढवून पण 400 आणि ज्यांचा काय 300 रुपये होता तो वाढवून पण 400। पूर्णपणे चुकीचं आहे। म्हटलं तुम्ही थांबा, निदान निवडणुका होऊ दे, लोकनियुक्त सरकार येऊ दे, सरकार म्हणजे नगर परिषदेवर जे काय गव्हर्नमेंट, जे काय लोकल बॉडी गव्हर्नमेंट म्हणतात ते येऊ दे आणि त्यांना निर्णय घेऊ दे। तोपर्यंत तुम्ही शासनाला लिहा की आम्ही इथे जनसुनावणी घेतली, पब्लिक हिअरिंग घेतली आणि त्याच्यातून हे असे आवाज उमटलेले आहेत की जनता होरपळते। आज गॅसचा सिलेंडर 300-350 वरून 1200 रुपयावर गेलाय। सगळ्या गोष्टी जीवनावश्यक महाग आहेत। मग अशा वेळेला तुम्ही पुन्हा पाणीपट्टी वाढवणार, मग ती त्याच्यात म्हणजे काय होतं की आधीच दबलेला पिचलेला जो वर्ग आहे त्याच्यावर आणखीन ही पाणीपट्टी, म्हणजे त्याला पूर्ण जमीनदोस्त करण्याचा हा सगळा कट कारस्थान आहे। हे एक। दुसरं, नगरपालिकेला जर उत्पन्नच वाढवायचं आहे तर त्या दृष्टीने बऱ्याच नाविन्यपूर्ण आयडिया आहेत। त्यासाठी पण तुम्ही लोकांना इन्व्हाइट करा, व्यापाऱ्यांना असेल, शिक्षक असतील, डॉक्टर्स, समाजातले वेगवेगळे प्राध्यापक, वकील मंडळी, पत्रकार, सगळ्यांना बोलवा आणि कुठे कुठे बाबा तुमचं आर्थिक उत्पन्न वाढू शकतं। पार्किंग इतक्या ठिकाणी होत असतं आणि किती रोड छोट्या गल्ल्यांमध्ये तर गाड्या घालणं मुश्किल आहे। काहींच्या गाड्या तर कायमस्वरूपी रोडवर पार्क आहे, मग लावा पार्किंग चार्जेस आणि ते लोकांमधनं येऊ दे, किती लावायचे, कसे लावायचे। बाकी अनेक गोष्टी आहेत की जिथे तुम्ही कर लावला म्हणून कोणालाही त्याचा म्हणजे ज्यांना कर द्यावा लागतो त्याला नेहमीच ती अडचण वाटते, पण सर्वसामान्यांना सगळ्यांना मिळून त्याला तेवढा त्रास होणार नाही। पण एखाद्या गरीब कुटुंबाला हे पाणीपट्टी म्हणजे ही त्याच्यावर अन्याय आहे आणि तो होऊ नये यासाठी आम्ही आज भेटलो आणि त्याने हेही सांगितलं की तुम्ही हे जर केलं नाही
तर मग आम्ही आंदोलन करणार. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.